तांदळाची कट्टे भरलेली आयशर गाडी सोडण्यासाठी 1,00,000 रुपये आणि दरमहा 5,000 रुपये हप्ता रूपाने खंडणी मागणाऱ्या तसेच गाडी खाली मारून टाकण्याची धमकी देणाऱ्या पत्रकारासह 8 जणांविरुद्ध अंबनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे येथील इम्रान फजल हक अन्सारी यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की तो 8 ऑक्टोबर रोजी सायंकाळी धुळ्यातील महेश सुरेश वाणी यांच्या मालकीचे 346 कट्टे तांदूळ आयशर गाडीने धुळ्यातून चोपडा या ठिकाणी घेऊन जात असताना सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास 6 जणांनी त्याची गाडी अडवली आणि आवाज केला तर गाडीखाली फेकून मारून टाकू अशी धमकीही दिली. त्यानंतर पत्रकार जयश्री दाभाडे आणि एक जण त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले व तुम्ही बिना हप्त्याचे चालतात, तुम्हाला हप्ता द्यावा लागतील असे सांगत मालकाला फोन लाव आणि इथं बोलाव असे सांगत गाडी परत धुळ्याकडे घेऊन जायला सांगितले. लोंढवे या ठिकाणी गाडी थांबवण्यात आली. मालक महेश वाणी आल्यानंतर गाडी सोडण्यासाठी 1,00,000 रुपये आणि 5,000 रुपये खंडीची मागणी केली. चालकाच्या फिर्यादीवरून अंबनेर पोलीस स्टेशनला पत्रकार दाभाडे आणि त्यांच्यासोबत इतर 7 जणांवर खंडणी मागणे आणि खंडणीसाठी जीवे मारण्याची धमकी देणे आणि रस्ता अडवणे याविषयी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधी सेवा समिती आणि अंबनेर वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने न्यायालयात ज्येष्ठ नागरिकांसाठी कायदेविषयक मार्गदर्शनपर शिबिर घेण्यात आले. यावेळी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही डी जोशी यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष राकेश पाटील, सुरेश सोनवणे, जयेश पाटील, के आर बागुल, राजेंद्र चौधरी, राजेंद्र निकम आणि वकील संघाचे सभासद उपस्थित होते. पूज्य सानेगुरुजी माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पतपेढीची वार्षिक सर्वसाधारण सभा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. यावेळी सभासदांना 15% डिव्हिडंड देण्यासोबतच सर्व प्रकारच्या कर्जांच्या मर्यादेत वाढ करून व्याजदरातही कपात करण्यात आली. व्यवस्थापक सागर पाटील यांनी अहवाल वाचन केले तर अध्यक्ष सचिन साळुंके यांनी विविध विषयांवर वाचन केले. यावेळी डी ए धनगर यांनी कर्जमर्यादा वाढून व्याजदर कमी करण्याची मागणी केली. त्याला व्ही सी पाटील आणि प्रभुदास पाटील यांनी अनुमोदन दिल्याने संचालक मंडळाने सभासदताचा निर्णय घेतला. यासोबतच प्रवीण देवरे यांनी कर्ज हप्त्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली होती. वर्गणीच्या आतील कर्जाचा व्याजदर 8% (7.5%) करण्याचा निर्णय विद्यमान संचालक मंडळाने घेतला आहे. यासह इतर कर्जावरही व्याजदर कमी करण्यात आला आहे. शहरातील चोपडा रोडवरील पांजरापूर गौशाळेत लायन्स क्लबच्या सौजन्याने सुमारे 450 जनावरांचं लसीकरण करण्यात आले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी श्रीमती डॉक्टर प्रतिभा कोरे यासह पंचायत समितीचे माजी सभापती श्याम आहिरे आणि लायन्स क्लबचे सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक अरुण कोचर यांनी केले. माजी आमदार आणि भाजपाच्या प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या स्मिताताई वाघ यांच्या प्रयत्नातून ताडेपुरा भागात 700 नागरिकांचं लसीकरण करण्यात आलं. भाजपाचे उपाध्यक्ष चंद्रकांत कंकरे यांनी लसीकरण केंद्राचे व्यवस्थापन आणि नियोजन केले. डॉक्टर विलास महाजन यांच्यासह आरोग्य कर्मचाऱ्यांनी लसीकरणासाठी मेहनत घेतली.